MSARDCचा असू दे का PWDचा असू दे का तो कधीचा गाडीत जाऊ द्या तिकडे काही असू द्या सहाचा, त्याचा काय संबंध आला? हा, करतो सर मी किती त्याच्यात खोटं कारवाई करतो बोलायचं सर. आपण. कसा मोठा माणूस लहान माणूस असतात रजिदा जरा नाही त्याची आपण ठाकूर सर तुमची. हा, नाही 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 सर तसं नाहीये मी. कंपनीवाला. सर त्या आंधळ्यांना पण माहिती आहे सर, त्यांना मी सर्व बाबी समजून सांगितलं काय माहित त्यातल्या. आहे ते मलाच माहित पडलं. तुम्ही मायासारख्याला घुमून राहिले का अहवाल पाठवला ते पाठवला, मग मी करू का तक्रार साहेब तुमची? तुम्ही सांगा. नाही सर माझं आचरण तसं नाहीच आहे सर त्यांच्यासोबत. नाही नाही काही ते नाही. नाही तुम्ही त्यांना पाहिजे आलू बोंडा खोगातला ते संबंध नाही आहे. दिलेल्या सर रिपोर्टवर काय कारवाई केली तो महत्वाचा विषय आहे. ठीक आहे सर, करतो सर मी लवकर कारवाई करतो. लवकर नाही, मी तुमचे 2 दिवस वाट पाहतो. 2 दिवसात कारवाई केली नाही तर त्याला उपोषणाला बसवतो, अंगावर राखेल घ्यायला लावतो आणि तुमची शेकून टाकतो. कारवाई करतो सर. एक उपोषणाची नोटीस द्या, SP ला द्या.